नमस्कार, मी तनुजाच ब्रह्मर्पण चॅनलमध्ये आपले मनापासून खूप स्वागत आहे। आज आपण झक्कास असा डाळ वडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत। तर त्यासाठी आपण घेतलेला आहे 2 कप चणा डाळ, लसणाच्या पाकळ्या 5 ते 6, हिरवी मिरची 4 ते 5 किंवा आवडीनुसार, कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर 3 ते 4 चमचे, चिरलेला एक मध्यम कांदा, हळद 1 ते 1.5 चमचा, आलं 1 ते 2 इंच, जिरं 1 चमचा, मीठ चवीनुसार आणि वडे तळण्यासाठी तेल। तर आता डाळ वडे कसे बनवायचे ते पाहूयात। त्यापूर्वी तनुजाच ब्रह्मर्पण हे चॅनल लगेच सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तसेच कमेंट देखील करा। तर इथे चणा डाळ जी आहे ती आपण 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे आणि नंतर ती आपण इथे निथळून घेतलेली आहे। त्यानंतर आपल्याला ही जी डाळ आहे ती वाटून घ्यायची आहे। एकदम सोपी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये होणारी आहे आणि कमी वेळामध्ये होणारी आहे। यामध्ये आपण हिरवी मिरची घालणार आहोत, आलं आणि लसूण, जिरं, हळद, हिंग इथे पाव चमचा घेतला आहे, मी साहित्यामध्ये सांगायचं राहिलेली आहे, मीठ चवीनुसार। आणि हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे। एकदम बारीकही वाटायचं नाही आपल्याला, खूप जाडसर सुद्धा ठेवायचं नाहीये। आणि काही जी डाळ आहे ती इथे अक्की राहिलेली आहे। 1 ते 2 चमचा डाळ आपण साईडला काढून नंतर ती याच्यामध्ये सुद्धा घालू शकतो, जी भिजवली डाळ आपण घेतलेली आहे। तर हे मिश्रण आता छान वड्यांसाठी तयार झालेलं आहे। याच्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत। थोडासा कांदा तुम्ही वाटताना घातला तरीही चालेल, पण मी इथे कांदा चिरून आपण आता इथे मिक्स करणार आहोत। कढीपत्त्याची पाने, चिरलेली कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर तुम्ही वाटताना घातली तरीही चालेल। एकदम छान ह्याला कुरकुरीतपणा येतो ह्या वड्याला आणि कांदा आपण इथे आता चिरून घातल्यामुळे थोडासा कांद्याचा नरमपणा सुद्धा त्याला येतो, त्यामुळे एकदम छान हे वडे होतात। याला मसाला वडा सुद्धा म्हणतात। या मिश्रणाचे आपल्याला आता मध्यम आकाराचे वडे बनवून घ्यायचे आहेत। अशाच वड्याच्या अनेक रेसिपी आपल्या चॅनलला देखील आहेत, त्या तुम्ही व्हिडिओच्या शेवटी पाहू शकता क्लिक करून। तसेच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची मी लिंक दिलेली आहे, तिथे सुद्धा क्लिक करून तुम्ही पाहू शकता। याच्यामध्ये आपण इथे मोहन आता घातलेला नाहीये। जर आपल्याला घालायचं असेल तर 1 ते 2 चमचा गरम तेल आपण इथे घालू शकतो। तर असेच आपल्याला सर्व पिठाचे जे वडे आहेत ते मी करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर गरम तेलामध्ये आपल्याला इथे तळायचे आहेत। तर कुठलाही पदार्थ तळताना त्याच्यामध्ये थोडीशी चिंच जर अगोदर तळून घेतली तर त्या पदार्थामध्ये तेल हे जास्त बसत नाही। ही टिप मी अनेकदा दिलेली आहे आणि अनेक व्हिडिओमध्ये आपण तळणाच्या व्हिडिओमध्ये ते पाहिलेले सुद्धा आहे। तर तुम्ही इथे चिंच ही आपण तळून घेऊ शकतो। तर इथे मी चिंच तळून घेतलेली आहे अगोदर, मी इथे व्हिडिओमध्ये ती दाखवलेली नाहीये। तर सर्व बाजूने वडे जे आहेत आपल्याला ते मध्यम आचेवर छान तळून घ्यायचे आहेत। मोठ्या आचेवर जर आपण वडे तळले तर बाहेरून त्याचा रंग लवकर बदलतो आणि आतमध्ये ते थोडेसे कच्चे राहतात। व्हिडिओ पाहत तुम्ही जर व्हिडिओ लाईक करायचा विसरला असाल तर व्हिडिओ लगेच लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना सोशल मीडियावर नक्की शेअर करा। तर वडे हे जे आहेत ते छान आता तळून झालेले आहेत। अशाच प्रकारे आपल्याला इतर वडे जे आहेत ते सुद्धा तळून घ्यायचे आहेत। हे वडे बनवताना एकदम सैल आपल्याला हे वडे बनवायचे नाहीत, नाहीतर त्याच्यामध्ये जे आहे ते जास्त तेल जातं आणि खूप जास्त ते कुरकुरीत होतील आणि खूप घट्ट आपल्याला ते वडे सुद्धा बनवताना आपल्याला करायचे नाहीत, नाहीतर ते आतमध्ये मऊ राहतात। तर असे हे वडे तयार झालेले आहेत। दिसायला जितके छान दिसत आहेत तितकेच ते चविष्ट सुद्धा झालेले आहेत। नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडतील। एकदम सोपी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये होणारी आहे, कमी वेळामध्ये होणारी आहे आणि बिघडण्याची बिलकुल शक्यता नाही। तर एकदम छान वडे तयार झालेले आहेत। इथे मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे, तुम्ही दही सुद्धा घेऊ शकता किंवा कुठली चटणी सुद्धा घेऊ शकता, पण काही जणांना टोमॅटो सॉस खूप आवडतो त्यामुळे मी इथे टोमॅटो सॉस घेतलेला आहे। तसेच हे वडे पाऊस साजरा करण्यासाठी चहासोबत सुद्धा आपण याचा नक्की आस्वाद घेऊ शकतो। नक्की हे वडे करून पहा आणि कसे झाले ते कळवायला बिलकुल विसरू नका।
आता पाहूया स्वयंपाकासाठी उपयुक्त टिप। पुरीचे पीठ भिजवताना त्यात चिमूटभर साखर घातल्याने पुऱ्या फुगलेल्या आणि कडक राहतात। इथे जे बॉक्सेस दिलेले आहेत अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी तेही क्लिक करा आणि त्याही रेसिपी करून पहा। तुमच्या मित्रमैत्रीण नातेवाईकांना शेअर करा आणि कशा झाल्या तेही कळवा। आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे घंटीचं चिन्ह आहे तेही दाबा। वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद।